खेड्यातली मोडतोड माणसांमधले ऋणानुबंध कमी करते आहे. उद्ध्वस्त बकालपणा सर्वत्र वाढलेला आहे. प्रचंड निराशा चौफेर पसरलेली आहे. तरीही मी आशावादी आहे. इथल्या जीवनावर, माणसांवर, शेतीवर, इथल्या चांगुलपणावर माझा गाढ विश्वास आहे. इथल्या शेतीतलं, माणसातलं गुंतलेलं माझं मन नवी कविता घेऊन पुन्हा एकदा नव्यानं उभं राहत असतं. नवी सृष्टी निर्माण करीत असतं. हा विश्वास आणि श्रद्धा घेऊन मी पुढे चाललो आहे. या अंधारातही मला बळ देणारे माझे शब्द आणि माझी कविता हीच खरी माझी शक्ती, माझी संजीवनी, माझा जगण्यातला विश्वास, माझी हिरवी बोली. ह्या शेताने लळा लाविला असा असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. ह्या शेताने लळा लाविला असा असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे, ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतुनी चैतन्य गावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्या.